मित्रांनो, बऱ्याच कविता तुम्ही झाडावर केल्या, गडावर केल्या आहे ना, कशावर नाही केल्या. पण आज माझी कविता मी माझ्या बायकोवर करणार आहे. कदाचित तिला तिनं जर ही कविता ऐकली तर तिचं रिस्पॉन्ड काय असेल हे मला माहिती नाही. पण मी आज ही कविता बिनधास्तपणे, अगदी म्हणतात ना की सैतानाने सारी गुपितं याच्यात दडवली, कैक नवऱ्याची काळीज सिंहासारखी घडवली, आज तशा जोशमध्ये हे कविता मी म्हणत आहे. तर चालू करूया. बायको म्हणजे अवकाळी वळीव, काळ्या कुट्ट ढगांचा अचानक गडगडाट, वादळी बेभान पाऊस विजांचा कडकडाट, अचानक निरभ्र आकाश इंद्रधनुचा खेळ, असमतात रंगतोय रंगाचा मेळ, मधूनच लागून राहते रिपरिप पावसाची नको असणारी, एक हवीशी झळूक हवीशी वाटणारी, सर्वांगाला नाजूकपणे लागट करून झोंबणारी. दुसरं कडवं आहे. बायको म्हणजे स्वर्गात रचलेला एक दैवी कावा, सर्वस्वावर माझ्या निर्विवाद दावा, देवाचंच गूढ म्हणून दडवलेलं रहस्य, आपल्याच मूडमध्ये घडवलेलं हास्य, तळ मोजण्या गेलो तर परतीचा प्रवास नाही, तिचं हृदय म्हणजे जणू बर्मुडा ट्रँगल, पुन्हा जगण्याचा हव्यास नाही, पुन्हा जगण्याचा हव्यास नाही. तिचं हृदय म्हणजे बर्मुडा ट्रँगल, पुन्हा जगण्याचा हव्यास नाही. तिसरं कडवं आहे. माझी बायको म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ, माझी बायको म्हणजे चालतं बोलतं विद्यापीठ, तरंगलोच हवेत तर खाली उतरवणारी, निराशेच्या गर्तेत मात्र वर चढवणारी, अर्ध्या रात्रीसुद्धा प्रवचन सांगणारी, चालत्या बोलत्या विद्यापीठात व्यवहाराचं खरं गणित मांडणारी, व्यवहाराचं खरी गणित मांडणारी. धन्यवाद.